आताच्या क्षणापासून ही निवडणूक तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्या खांद्यावर घेऊन या वेंगुर्ला तालुक्याच्या यशाचे भागीदार बनण्यासाठी आताच्या मिनिटापासून 5 तारीखला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जे जे योगदान देणं शक्य आहे, ज्या ज्या प्रकारचं योगदान देणं शक्य आहे, ज्या ज्या पद्धतीची मेहनत घेणं शक्य आहे, त्या त्या प्रकारची मेहनत आपल्याला सगळ्यांना करायची आहे। आणि मग 7 तारीखला आपल्याला गुलाल उधळायचा आहे आणि मग 8 तारीखला या संदर्भातलं जी काय भूमिका तुम्हाला वाटते की असं मनीषचं का झालं, असा मनीषने निर्णय का घेतला, असा नेमका दबाव कोणाचा आला, अशी घटना कशामुळे घ्यावी लागली, त्याची पुसटची कल्पना आपल्याला जरी आता मी दिलेली असेल तरी या संदर्भातली अधिकृत भूमिका, अधिकृत सगळ्या गोष्टी ज्या ज्या पडद्यामागे घडल्या आहेत, ज्या ज्या घडवण्यासाठी जे जे मंडळी काम करत होती, या सगळ्यांची नावानुसार सगळ्या गोष्टी येत्या 8 तारीखला मी निश्चितपणे तुमच्या अपेक्षेनुसार त्या ठिकाणी मी जाहीर करणार, याची तुम्ही खात्री बाळगा। तुम्ही दबाव टाकण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न केला म्हणून दाबणाऱ्यापैकी आम्ही नाहीत, कारण मी राणे साहेबांचा एक स्वाभिमानी कार्यकर्ता आहे। राणे साहेबांसाठी मान सुद्धा जरी कापून द्यायची वेळ आली तरी चूक देण्यासाठी मी मागे पुढे बघणार नाही। अशा प्रकारची भूमिका असणारा मी कार्यकर्ता आहे आणि त्याच्याचमुळे मला पद, मग ती जिल्हा परिषद सदस्य असेल, अजून काय असेल, किंवा जिल्हा बँकेचा अध्यक्ष असेल, किंवा त्याच्याही पुढची कुठली पदं असेल, ही पदं माझ्यासाठी महत्त्वाची नाहीत, तर माझ्या नेत्याचा स्वाभिमान हा सगळ्यात माझ्यासाठी महत्त्वाचा आहे। माझ्या पक्षाचा विजय हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि हा पक्षाचा विजय मिळवण्यासाठी कोणीतरी त्याच्यासाठी आपलं बलिदान द्यावं लागत असेल तर ते पहिला देणाऱ्यांपैकी मी, आणि म्हणून माझं मी बलिदान आज दिलेलं आहे। हे बलिदान जर सार्थकी लागलं पाहिजे असं वाटत असेल आणि तुम्हाला वाटत असेल